कोकण सात लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त मी कोकण सातला कोटी कोटी शुभेच्छा देतो। आणि कोकणाच्या या पवित्र भूमीमध्ये ज्यांनी 12 वर्ष अतिशय उत्कृष्ट डिजिटल माध्यमामध्ये आणि वर्तमानपत्रामध्ये एवढं नाव मिळवलेलं आहे, तर ते जोकान्यासारखं आहे। सध्याच्या या परिस्थितीमध्ये कोकण सातने जे मिळवलेलं नाव आहे, हे अनेक वर्तमानपत्र जुनी पत्र आहेत, त्या पत्रांची जर तुलना केली तर अनेक वर्ष ज्यांनी या पर्वात काम केलं, तर 12 वर्षात त्या वर्तमानपत्रकांच्या बरोबर ने आज अतिशय उत्कृष्टरित्या कोकण सात कोकण लाईव्ह हे अतिशय उत्कृष्टपणे काम करत आहे। मला वाटतं कोकण सातला कोकण लाईव्हला हे कोकण अतिशय म्हणजे सार्थकी ठरल्यासारखं झालेलं आहे। कोकण सातचा कोकणामधला आवाज आणि त्यांनी केलेली समाज जागृती, सकारात्मक विचार प्रसार केले, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलं, सांस्कृतिकमध्ये केलं, अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी असं उत्कृष्ट काम केलं आणि बिनधडक जे दिसलं ते टिपलं अशा प्रकारची प्रवृत्ती नजरेसमोर ठेवून कोणाची गय न करता, की जे दिसलं तर त्याची तडजोड नाही, ते जसं जे तसं छापून अतिशय उत्कृष्ट असं एक दमदार आणि एक असं एकदम कोणाला तरी जेवढा वर्तमानपत्रकाबद्दल आनंद वाटतो तेवढी या कोकण सात कोकण डिजिटल याची भीती पण लोकांना वाटते, की बाबा ह्यांच्या नजरेत गावलो तर आपलं काय खरं नाही आणि ह्यांच्या नजरेत गावलं तर आपण मोठं पण होऊ शकतो, अशा दोन्ही याने हे चालणारं वर्तमानपत्रक आहे। खरोखरच अतिशय उत्कृष्ट असं काम हे लोक करतायत। त्यांचे प्रतिनिधी अतिशय लोकांशी समन्वयाने वागतात, त्यांचे कर्मचारी समन्वयाने वागतात आणि आपुलकीचं नातं या सर्वच कर्मचाऱ्यांनी कोकण सातच्या जपलेलं आहे। आणि म्हणूनच या ठिकाणी 12 वर्षात फार मोठा त्यांचा विकास झालेला आहे। मी जयेंद्र आवराणे कुटुंबियांच्या वतीनं मी कोकण सातला कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि त्यांनी पुढची सर्व वर्ष मोठी भरारी घेऊन एक मोठा दर्जा त्यांनी मिळवावा अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो।